भाद्रपद महिना लागला की सगळ्यांना चाहूल लागते ती लाडक्या बापाची। बापाच्या आगमनासाठी सगळे सज्ज होत असतात, मात्र यंदाच्या वर्षी देखील कोरोनाचे सावट असल्याने गणेशोत्सव साधेपणाने साजरा करण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे। याला नागरिकही प्रतिसाद देत साधेपणाने गणेशोत्सव साजरा करताना दिसत आहेत। दुसरीकडे यंदाच्या वर्षी अतिवृष्टीचा मोठा फटका राज्याला बसला आहे। याच आठवड्यात मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे। अशी परिस्थिती असली तरी राज्यभरात गणरायाचं आगमन उत्साहाचं आहे। तसेच मिरज तालुक्यातील बुधगाव येथील बालगणेश मित्र मंडळाच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त चित्रकला हस्तकला स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते, तर काही मंडळांनी गणेशोत्सव सार्वजनिक जागेत न बसवता या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर खाजगी जागेत बसून श्रींची आरती मोजक्या भाविकांच्या उपस्थितीत केली जाते। आमच्या ह्या बालगणेश मंडळाची स्थापना 1958 साली साधारणतः रेमेदादा बाकरे टकले बाबू माने राजू विजय शेवकाळे गुरुराज यजुर्वेदी इत्यादी सर्व मित्रमंडळींनी करून याची स्थापना केली। त्यानंतर बाळूमामा साधनकर हे त्यामध्ये त्यांची मुख्य भूमिका त्यांची होती हा समाज सगळा एकत्र करून हा उत्सव साजरा करण्यामध्ये। त्यानंतर हळूहळू या बालगणेश उत्सव सुरुवातीला हे हा दत्त मंदिरामध्ये जो कट्टा आहे त्या कट्ट्याला उत्सव साजरा केला। नंतर पुन्हा कोठे काही वेळा कसण्यांच्या इथं होता, त्यावेळी गोकांच्या इथं होता, पण कायमस्वरूपी स्थान हे आमच्या बालगणेश चौकामध्ये दत्त मंदिराचं स्थान आहे। त्या ठिकाणी त्या चालणे 45 वर्षी आम्ही फार मोठा कार्यक्रम केला होता। त्याच हळूहळू 50 वर्षसुद्धा आम्ही साधारणतः मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला। प्रत्येक वर्षी आम्ही महाराष्ट्राचं आयोजन करत असतो, पण ह्या 2-3 वर्ष झालं कोरोनाचं सावट असल्यामुळं लॉकडाऊनचे सगळे नियम पाळून आम्ही उत्सव साजरा करतो आहे। गणपती बाप्पा मोरया, मी शोभा इंगळे ग्रामपंचायत सदस्य यांच्या घरातून बोलते आहे। यांचा गणपती दरवर्षी मुंबईच्या पेणीतून आणला जातो। गणपतीची मूर्ती खूप रेखीव असते आणि आम्ही हे लोक हा गणपती विसर्जन न करता दान करतात। आम्ही चाळीतल्या गल्लीतल्या सगळ्या बायका एकत्र मिळून गौरीचा सण साजरा करतो। आम्ही उभ्या गौरी पण मानतो, गंगा गौरी पण आणतो आणि गौरीसाठी वेगवेगळे पदार्थ फराळाचे सगळ्या मैत्रिणी मिळून बनवतो आणि नैवेद्य दाखवतो आणि वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन करतो। काल गौरी आम्ही आणल्या, वाजत गाजत गौरी आणल्या। आज आम्ही त्यांना महानैवेद्य दाखवला, प्रत्येकीने एक गोड पदार्थ केला। आज रात्री आम्ही सगळ्या जणी मिळून जागरण करणार आणि खूप खेळ खेळणार, गौरीची गाणी म्हणणार आणि उद्या त्यांना आनंदाने विसर्जन करणार। आमचा गणपती 7व्या दिवशी विसर्जन होतो आणि आम्ही हा गणपती विसर्जन न करता आम्ही हा दान करतो। यांची ही प्रतिष्ठा गेले बरेच वर्ष सुरू आहे गणपती बाप्पाची। आणि मी आता एवढंच बोलू शकते गणपती बाप्पाबद्दल, गणपती बाप्पा मोरया।